हॅलो फ्रेंड्स, गुड इव्हनिंग. कालच्या लाईव्ह सेशनमध्ये आपण मॅथ्स पार्ट 1 मधले काही मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स प्रत्येक टॉपिकवरचे पाहिलेले, त्याच्यावर आधारित उदाहरणं आपण कालच्या सेशनमध्ये घेतली होती, ज्याच्यामध्ये आपण दोन पहिले टॉपिक्स लिनियर इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्स आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन्स, त्याच्यावर वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला कशा पद्धतीनं MCQ विचारले जाऊ शकतात आणि त्याचं अचूक पर्याय कसा शोधायचा, तर त्यासाठी काही प्रॅक्टिस प्रॉब्लेम सोडवलेले. आजच्या लाईव्ह सेशनमध्ये आपण पुढचा टॉपिक घेऊया, अरिथमेटिक प्रोग्रेशन. तर या अरिथमेटिक प्रोग्रेशनवर आधारित काही MCQs आपण या सिरीजमध्ये आपण या लाईव्ह सेशनमध्ये पाहूया. तर पहिला प्रश्न पुन्हा एकदा तसाच असणार आहे. चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर ईच ऑफ द फॉलोइंग सब क्वेश्चन्स. पहिला आहे, द सिक्वेन्स -10, -6, -2, 2 and so on is an AP reason D is equal to -16. हा पहिला ऑप्शन आहे. सेकंड is an AP reason D is equal to 4, is an AP reason D is equal to -4 and fourth option is not an AP. म्हणजे हा जो सिक्वेन्स दिलाय तो AP आहे किंवा नाही असा पहिला प्रश्न आहे. जर असेल तर पहिल्या तीन ऑप्शन मध्ये आपल्याला असं दिले की is an AP, फक्त तिथे रिझन वेगवेगळा आहे. म्हणजे D -16 आहे, D 4 आहे, D -4 आहे, हे आपल्याला ठरवायचं. तर सगळ्यात अगोदर ही जी आपल्याला AP दिलेली आहे -10, -6, -2, 2 and so on. तर हा the given sequence, if the difference between any two consecutive terms is constant, then we say that it is an AP. आपल्याला कुठलेही दोन consecutive terms मधला डिफरन्स पाहायचा आहे आणि हा डिफरन्स घेताना पुढच्या टर्म मधून मागची टर्म सबट्रॅक्ट करायची. सो हियर वी हॅव टू सबट्रॅक्ट T1 फ्रॉम T2. मग इथं -6 -10 जर आपण केलं तर -6 - would be +10, that is equal to -4. हे आपल्याला उत्तर मिळणार. त्याच पद्धतीनं T3 - T2 जर केलं म्हणजे -2 मधून -6 जर सबट्रॅक्ट केलं आपण तर -2 would be +6, so it should be 4. इथे सुद्धा -6 + 10 it would be +4. त्याच पद्धतीने 2 - 2 T4 - T3 जर केलं तर 2 - into bracket -2, so 2 - would be +2, that is 4. म्हणजे प्रत्येक वेळेला हा जो डिफरन्स आहे, कॉमन डिफरन्स, तो कॉन्स्टंट मिळतोय 4. म्हणजे ही अरिथमेटिक प्रोग्रेशन आहे आणि रिझन याचा असा आहे D is equal to 4. कॉमन डिफरन्स हा कॉन्स्टंट आहे 4. आता हा ऑप्शन आपल्याला दिसतोय बी मध्ये, इट इज अन AP and reason is D is equal to 4. इथे आपल्याला D is equal to -4 असा एक ऑप्शन दिसतोय ऑप्शन सी मध्ये, पण इथे D ची व्हॅल्यू 4 आलेली आहे, त्यामुळे आपलं करेक्ट अल्टरनेटिव्ह असणार आहे बी. इट इज अन AP, the reason is D is equal to 4. पुढचा क्वेश्चन, first 4 terms of an AP are ... whose first term is -2 and the common difference is -2. हे चार ऑप्शन्स आपल्याला दिलेले आहेत. मग इथं फर्स्ट टर्म दिलेली आपल्याला, we denote first term by A which is -2 and the common difference which is denoted by D which is also -2. आता पहिल्या चार टर्म्स आपल्याला काढायच्या आहेत. इथली पहिली टर्म -2 असणार आहे. आता पुढची टर्म मिळवायला या -2 मध्ये कॉमन डिफरन्स मिळवायचा आहे. -2 मध्ये जर आपण कॉमन डिफरन्स ऍड केला, दॅट इज -2 प्लस -2, म्हणजे हे आन्सर मिळेल -2 प्लस would be -2. सो -2 इट्स -4. सो सेकंड टर्म होईल आपली -4. थर्ड टर्म मिळवायला पुन्हा एकदा या -4 मध्ये कॉमन डिफरन्स मिळवायचा. सो -4 प्लस कॉमन डिफरन्स इज अगेन -2. -4 again plus minus would be -2. So -4 - 2, it is -6. So third term is -6. आता हे लॉजिक जर वापरलं आपण -2 -4 -6, त्यानंतर फोर्थ टर्म असणार आहे -8. ह्या चार टर्म्स आपल्याला झाल्या. आता हा ऑप्शन आपल्याला दिला आहे ऑप्शन सी मध्ये, -2 -4 -6 and -8. So these are the 4 terms of given AP with the condition first term -2 and the common difference is -2. तर ह्या पद्धतीने आपण ह्या प्रश्नाचं उत्तर मिळवायचं. जर लक्षात ठेवायचं की कॉमन डिफरन्स निगेटिव्ह आपल्याला दिला असेल तर थोडीशी काळजी आपल्याला घ्यायची आहे, कारण -2 आपण मागच्या टर्म मध्ये मिळवत जाणार आहोत, त्यामुळे पुढच्या सगळ्या ज्या टर्म्स आहेत त्या लहान लहान होत जातील.
ओके, पुढचा एक प्रश्न बघूया. The question is, what is the sum of first 30 natural numbers? हे आपल्याला चार ऑप्शन्स दिलेत, 464, 465, 462 और 461. So we have the formula for Sn. सम काढायचे म्हणजे Sn चा फॉर्म्युला वापरायचा. मग Sn चे दोन फॉर्म्युले आहेत आपल्याकडे. एक तर n/2 into bracket 2a plus n minus 1 into d. याच्यामध्ये आपल्याला d लागणार आहे, पण इथे d जरी असला, फर्स्ट टर्म सुद्धा आहे आपल्याकडे, म्हणजे तो फॉर्म्युला सुद्धा वापरू शकतो. किंवा दुसरा एक शॉर्ट फॉर्म्युला आहे, दॅट इज n divided by 2 into bracket t1 plus tn. हा जर फॉर्म्युला वापरला तर आपल्याला कॅल्क्युलेशन थोडंसं सोपं होईल आणि पटकन ह्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. म्हणजे इथं n/2, मग n किती घ्यायचे म्हणजे किती नंबर्स आहेत, तर इथं आपल्याला प्रश्नात ती हिंट दिलेली आहे, सम ऑफ फर्स्ट 30 नॅचरल नंबर्स. 30 नंबर्स आहेत, त्यामुळे n ची व्हॅल्यू घ्यायची 30 डिवायडेड बाय 2 इंटू ब्रॅकेट t1. आता हे जे नॅचरल नंबर्स आहेत, नॅचरल नंबरची सुरुवात 1 होते, 1 2 3 अँड सो ऑन अप टू 30. ज्याची पहिली टर्म आहे 1, सो t1 मस्ट बी 1 प्लस tn म्हणजे लास्ट टर्म विच इज 30, कारण पहिल्या 30 नॅचरल नंबर्सची सम आपल्याला घ्यायची, त्यामुळे दुसरी टर्म 30. 30 डिवायडेड बाय 2 इंटू 1 प्लस 30 दॅट्स 31. तर हे जर सिम्प्लिफाय आपण केलं, याचा गुणाकार केला तर आपल्याला उत्तर मिळेल. मग इथं 2 ने जर भाग घालवला तर 15चा भाग जाईल, सो 15 इंटू 31 हे आपलं उत्तर मिळणार आहे. 15 की 15 चा 1 शिल्लक राहील, 15 × 45 आणि 1 46. सो दिस इज आवर आन्सर. सम ऑफ फर्स्ट 30 नॅचरल नंबर्स इज 465. मग हा ऑप्शन आपल्याला दिला आहे ऑप्शन बी मध्ये, त्यामुळे करेक्ट अल्टरनेटिव्ह आहे ऑप्शन बी. पुढचा प्रश्न, फॉर अन गिवन एपी t7 is equal to 4, d is equal to -4, then what is a? हे चार ऑप्शन दिले. म्हणजे फर्स्ट टर्म विचारलेली आहे, कॉमन डिफरन्स दिला आहे, t7 पण दिला. Now as t7 is given, we have to use the formula for tn. So the formula for tn is a plus n minus 1 into d, where a is the first term, d is the common difference. आता इथे t7 दिला आहे, so we should replace n by 7, that is equal to a. a माहिती नाही आपल्याला, ते काढायचं आहे, त्यामुळे a तसंच ठेवूया, प्लस n minus 1, n च्या ठिकाणी आपण 7 ठेवलं, त्यामुळे इथे राहायचं 7 minus 1 into d. d ची व्हॅल्यू आपल्याला दिली -4, सो d should be replaced by -4. तर t7 ची व्हॅल्यू आपल्याला दिलेली आहे 4, मग इथे 4 लिहूया, is equal to a plus 7 minus 1 that's 6 into -4. So 4 is equal to a plus minus product would be -6 into 4 24. जर -24 या बाजूला पण घेतले तर +24 होते. So 4 plus 24 is equal to a. So 24 plus 4, that is a is equal to 28. तर हे आपलं उत्तर, म्हणजे फर्स्ट टर्म त्या अरिथमेटिक प्रोग्रेशनची असणार आहे 28, which is given in option D. So option D is the correct alternative. Next question is, for an given AP, a is equal to 3.5, d is equal to 0, n is equal to 101, then what is Tn? Again we have to find Tn, so we have to use the formula for Tn is equal to a plus n minus 1 into d. मग n ची व्हॅल्यू 101 आहे, म्हणजे इथं Tn आपल्याला रिप्लेस करायचं आहे 101 is equal to a is given to be 3.5 plus n, it is 101 minus 1 into d is 0, that is equal to 3.5 plus, now this bracket into 0 is there. ब्रॅकेट सॉल्व केला काय नाही केला काय, त्याला आपण 0 ने मल्टिप्लाय केल्यानंतर उत्तर 0च मिळणार, त्यामुळे 3.5 plus 0, it is 3.5. So t 101 is 0. इथे tn विचारले, where n is given to be 101. म्हणजे त्या केसमध्ये t 101 म्हणजेच काय, या क्वेश्चन मध्ये जे tn विचारले ती व्हॅल्यू असणार आहे 3.5. So which is given in option B. So option B is the correct alternative. Next question is, in an AP, first two terms are -3 and 4. Then 21st term is dot dot. म्हणजे फर्स्ट टू टर्म्स दिलेले आहेत आणि ही AP आहे, हे दिले. सो -3 and 4. मग आपल्याला जर 21st टर्म काढायची असेल तर आपल्याला फॉर्म्युला वापरावा लागेल tn चा, कारण tn आपल्याला nth टर्म मिळते. इथे जर n च्या ठिकाणी 21 ठेवलं तर 21st टर्म मिळते.
So formula is a plus n minus 1 into d. या फॉर्म्युलेमध्ये आपल्याला दोन व्हेरिएबल्स आहेत ए आणि डी, फर्स्ट टर्म आणि कॉमन डिफरन्स. तो पाहिजे तर आपण हा फॉर्म्युला वापरू शकतो. आता ह्या एपी मध्ये फर्स्ट टर्म दिलेली आहे -3 म्हणजे ए ची व्हॅल्यू आहे, पण कॉमन डिफरन्स दिलेली नाही, पण तो आपण काढू शकतो. आपल्याला असं दिले की ही एपी आहे, मग पहिल्या दोन टर्म्स मधून आपण कॉमन डिफरन्स काढू शकतो. म्हणजे T2 मधून T1 सबट्रॅक्ट केलं तर आपल्याला कॉमन डिफरन्स D मिळणार आहे. मग T2 म्हणजे सेकंड टर्म विच इज 4 मायनस T1 इज फर्स्ट टर्म, त्यामुळे ती मायनस करायची. So minus into bracket -3, that is equal to 4, minus minus would be +3, that is equal to 7. म्हणजे D ची व्हॅल्यू 7 मिळाली, A ची व्हॅल्यू -3 मिळाली. We just replace this one. Tn म्हणजे आपल्याला T21st टर्म काढायचे, म्हणून n च्या ठिकाणी ठेवूया 21 is equal to A is -3 plus n minus 1 म्हणजे 7 minus 1 into n is 21. 21 minus 1 into D is 7. आता हे पुढे सोडूया, -3 as it is plus 21 minus 1, that's 20 into 7. -3 plus 20 into 7, 140. So -3 plus 140, it is 137. So this is T21st. The 21st term असणार आहे 137, which is given in option C. So option C is the correct answer. What's the question? If for any AP D is 5, then what is T18 minus T13? एक AP दिली, त्याच्यासाठी T18 आणि T13 यांच्यामधला डिफरन्स काढायचा. आता समजा याच्यासाठी फर्स्ट टर्म A आहे आणि D कॉमन डिफरन्स आहे. याच्यामध्ये D दिला आहे 5, A माहिती नाही. So first of all we can find T18 minus T13, that is equal to, आता इथं T18 आणि T13 हे आपण Tn च्या फॉर्म्युल्याने लिहू शकतो. Tn is A plus n minus 1 into D, हा बेसिक फॉर्म्युला. इथं जर n आपण रिप्लेस केलं 18 म्हणजे 18th टर्म आपल्याला मिळेल. T18 काय मिळेल तर A plus 18 minus 1, n minus 1 म्हणजेच 18 minus 1 आणि 18 minus 1 म्हणजेच 17D. तर ही व्हॅल्यू T18 ची मिळाली. इथं ह्या एक्सप्रेशन मध्ये T18 च्या ठिकाणी लिहूया आपण A plus 17D मायनस. आता T13 पण त्याच पद्धतीने काढायचं आहे. या सेम फॉर्म्युला मध्ये Tn मध्ये इफ वी रिप्लेस n by 13 आपल्याला मिळेल A plus n minus 1 म्हणजेच 13 minus 1, 13 minus 1 म्हणजेच 12D. T13 ची किंमत मिळाली A plus 12D. मग इथं T13 च्या ठिकाणी लिहूया A plus 12D. ब्रॅकेट मध्ये आपण ठेवले कारण ब्रॅकेटच्या बाहेर निगेटिव्ह साइन आहे. सो A plus 17D. आता हे ब्रॅकेट सॉल्व्ह करूया. ब्रॅकेटच्या बाहेर निगेटिव्ह साइन असल्यामुळे आतल्या प्रत्येक टर्मचा आता साइन बदलेल. प्लस याची -A होतील आणि प्लस 12D चे -12D होईल. प्लस A ला -A निघून जाईल. 17D minus 12D, it is 5D. आता 5D, D ची व्हॅल्यू आहे आपल्याकडे 5 into D. D ची व्हॅल्यू दिलेली आहे 5. मग D च्या ठिकाणी 5 ठेवूया. सो 5 into 5 that's 25. म्हणजे हा जो डिफरन्स आहे T18 minus T13, it is 25, which is given in option C. So option C is the correct alternative. Next question is sum of first 5 multiples of 3 is dot. हे चार ऑप्शन दिले. मग फर्स्ट 5 multiples of 3 म्हणजेच 3 च्या पटीतील पहिल्या 5 संख्या 3 1 3, 3 6, 9, 12 आणि 15 त्या 5 संख्या त्या सगळ्यांची बेरीज करायची. मग इथं फॉर्म्युला पण आपण वापरू शकतो. Sn is equal to n divided by 2 into bracket 2a plus n minus 1 into d. इथे n ची व्हॅल्यू 5 ठेवायची कारण 5 टर्म्स आहेत. into bracket 2a, that is 2 into first term is 3 plus n minus 1 म्हणजेच 5 minus 1, that's 4 into d. आता ह्या प्रत्येक दोन टर्म्स मधला डिफरन्स किती आहे
तर पुढच्या संख्येतून मागची संख्या सबट्रॅक्ट करायची. 6 minus 3 3, 9 minus 6 3, सो कॉमन डिफरन्स इज 3. मग आता हे सॉल्व्ह जर आपण केलं 5/2 इंटू ब्रॅकेट 2 into 3 6 plus 4 into 3 12, so 5 divided by 2 into 6 plus 12, that's 18. जर 2 न भाग घालवला तर 9 चा भाग जाईल आणि 9 गुणिले 5 45 45. ही सम आपल्याला 45 मिळेल. आता हे सगळं सोडवत असताना जितका वेळ गेला त्याच्यापेक्षा सुद्धा ह्या टर्मची डायरेक्टली आपण बेरीज करू शकतो. म्हणजे 3 अधिक 6 9, 9 अधिक 9 18, अधिक 12 30, अधिक 15 45. तर हा फॉर्म्युला वापरून सोडवायला पाहिजे असं नाही. आपल्याला ह्या मल्टिपल चॉईस क्वेश्चन मध्ये फक्त उत्तर बरोबर काढायचं असतं. आपल्याला विचारले पहिल्या 5 टर्म्सची सम किती, तर हे अगदी फॉर्म्युला न वापरता फक्त बेरीज जरी केली तर त्यापेक्षा फास्ट सोडवू शकतो. हे उदाहरण आपल्याला सोडवायचं नाही. हाच जर प्रश्न 2 मार्काला असेल तर मात्र प्रॉपरली आपल्याला हे अशा पद्धतीने सोडवावं लागेल. पण हा मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे, आपल्याला फक्त करेक्ट अल्टरनेटिव्ह निवडायचं असतं. ह्या पद्धतीने आपण निवडू शकतो. हे आपल्याला पटकन उत्तर मिळतं. सो द आन्सर इज 45 ऑप्शन ए. हा पुढचा प्रश्न. 15 10 5 इन दिस एपी सम ऑफ फर्स्ट 10 टर्म्स इज. ही एपी दिलेली आपल्याला 15 10 5 अँड सो ऑन. तर याच्यामध्ये आपल्याला सम काढायचे आहे फर्स्ट 10 टर्म्सची. सो द फॉर्म्युला इज Sn is equal to n divided by 2 into bracket 2a plus n minus 1 into d. इथे आपल्याला n म्हणजे फर्स्ट 10 टर्म्सची सम पाहिजे, म्हणजे n ची व्हॅल्यू घ्यायची 10 डिवायडेड बाय 2 आणि इथे Sn च्या ठिकाणी S10 होईल into bracket 2 into a first term 15 plus n minus 1, so again 10 minus 1 into d. तर डी घेताना इथं आपण चूक करू शकतो की डी आपल्याला प्रत्येक वेळेला असं लक्षात येते की फरक 5 आहे, त्यामुळे इथे डी ची व्हॅल्यू आपण जर 5 घेतली तर उत्तर आपल्याला चुकीचं मिळणार. कारण डी ची व्हॅल्यू इथं 5 नाही, कारण आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचं की टू फाइंड द कॉमन डिफरन्स वी हॅव टू सबट्रॅक्ट द प्रिव्हियस टर्म फ्रॉम द नेक्स्ट वन. दुसऱ्यामधून पहिली टर्म सबट्रॅक्ट करायची, तिसऱ्यामधून दुसरी टर्म सबट्रॅक्ट करायची, तर आपल्याला कॉमन डिफरन्स मिळणार. 10 मधून 15 जर आपण सबट्रॅक्ट केला तर कॉमन डिफरन्स -5 येईल. 5 minus 10 कॉमन डिफरन्स -5. त्यामुळे डी ची व्हॅल्यू घेताना -5 घ्यायची. इथे जर चुकून प्लस घेतली +5 घेतली तर उत्तर आपलं चुकणार. इथे आपण 2 न जर भाग घालवला 5 चा भाग जाईल. सो 5 into bracket 15 into 2 30 plus 10 minus 1, that's 9 into -5. So 5 into bracket 30 plus minus product would be -9 into 5 45. So 5 into 30 minus 45, that's -15. So -15 into 5 -75. This is the answer. So sum of first 10 terms of this AP is -75, which is given in option A. So option A is the correct alternative. Next question is, in an AP first term is 1 and the last term is 20 and sum of all terms is 399. Then what is n? म्हणजे एकूण टर्म्स किती आहेत या असा प्रश्न आहे. म्हणजे त्या सगळ्या टर्म्सची सम दिलेली आहे, त्यातली पहिली टर्म दिलेली आहे, शेवटची टर्म दिलेली आहे, कॉमन डिफरन्स मात्र माहिती नाही आपल्याला, आणि आपल्याला या टर्म्स किती आहेत एकूण हे काढायचं. आता ह्या टर्म्स 20th टर्म आपल्याला 20 टर्म्स आहेत किंवा लास्ट टर्म 20 हे दिलेले आहे. इथे tn चा पण फॉर्म्युला वापरूया, त्याच्यावरून
n-1 किंवा d याची व्हॅल्यू मिळते का बघूया, कारण d असल्याशिवाय आपण Sn चा फॉर्म्युला वापरू शकत नाही. मग Sn आपल्याला दिलेला आहे, म्हणजे सम दिलेले आहे. जे Sn चा फॉर्म्युला वापरला तर त्याच्या खाली आपल्याला सम लिहिता येईल. पण जे उजव्या बाजूला आपण जे लिहिणार आहे a + n-1 * d, त्यातल्या प्रत्येकाची व्हॅल्यू पाहिजे. पैकी a ची व्हॅल्यू तर n ची व्हॅल्यू तर काढायची आपल्याला, a ची व्हॅल्यू आहे पण d ची नाही. मग पहिल्यांदा d ची व्हॅल्यू मिळवायचा याचा प्रयत्न करायचा. मग त्याच्यासाठी tn चा फॉर्म्युला वापरूया, कारण लास्ट टर्म दिलेली आहे आपल्याला. सो tn इज a + n-1 * d. मग tn म्हणजेच लास्ट टर्म 20 दिलेली आहे इज इक्वल टू a फर्स्ट टर्म ती पण दिलेली आहे प्लस n-1 * d हे असंच ठेवू. मग 1 जर या बाजूला घेतले तर मायनस होते. सो 20 - 1 दॅट्स 19 इज इक्वल टू n-1 * d. तर ही झाली n-1 * d ची व्हॅल्यू. ही आपण अशीच ठेवूया. आणि आता आपण Sn चा फॉर्म्युला वापरूया, कारण सम ऑफ all those terms is given to be 399. मग Sn चा फॉर्म्युला असा आहे n/2 into bracket 2a plus n-1 * d. n ची व्हॅल्यू माहित नाही, पण Sn ची व्हॅल्यू माहिती आहे. सम ऑफ ऑल टर्म्स इज 399. तिथे रिप्लेस करूया. 399 इज इक्वल टू n डिवायडेड बाय 2 ॲज इट इज, कारण n ची व्हॅल्यू माहिती नाही. 2 into a इज फर्स्ट टर्म which is given to be 1 प्लस आता हे जे एक्सप्रेशन आहे n-1 * d ह्याची व्हॅल्यू आपण इथं इक्वेशन 1 मध्ये काढलेली आहे. n-1 * d इज 19. त्यामुळे n-1 * d हे आपण रिप्लेस करूया 19. 2 जर या बाजूला घेतले तर इथं न्यूमरेटरला जाईल, म्हणजे 399 into 2 होईल, दॅट इज 798 इज इक्वल टू n into bracket 2 into 1 that's 2 प्लस 19 21 होईल. आपल्याला n ची व्हॅल्यू काढायची, त्यामुळे 21 आपण लेफ्ट हँड साइडला घेऊया. सो 798 डिवायडेड बाय 21 होईल इज इक्वल टू n. आता हे जर भाग घालवलं तर आपल्याला n ची किंमत मिळणार आहे. मग इथं जर आपण 7 ने भाग घालवला तर 7 × 21, 7 × 7 पुन्हा 7 × 7 7 × 28, पुन्हा जर 3 ने भाग घालवला 3 × 3 9 3 × 8 24. सो n इज इक्वल टू 38. ही झाली n ची व्हॅल्यू. म्हणजे अशा 38 टर्म्स आहेत ह्या AP मध्ये. सो हा ऑप्शन दिला आहे B मध्ये. सो ऑप्शन B इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. ओके, तर पुढचा आपला टॉपिक आहे फायनान्शियल प्लॅनिंग. याच्यावर आधारित काही मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स आहेत, आपण बघूया. पहिला प्रश्न, रेट ऑफ GST ऑन इसेन्शियल कमोडिटीज इज डॉट डॉट. इसेन्शियल कमोडिटीज वर जीएसटीचा रेट काय असतो? 5%, 12%, 0% की 18%. आता हे आपल्याला माहिती आहे की इसेन्शियल कमोडिटीज ज्या आहेत, अत्यावश्यक ज्या वस्तू आहेत, जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत, त्याच्यावर जीएसटी नाही. दॅट मीन्स इट हॅज 0% जीएसटी. त्यामुळे ऑप्शन सी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. सेकंड क्वेश्चन इज द टॅक्स लेविड बाय सेंट्रल गव्हर्नमेंट फॉर ट्रेडिंग विदिन स्टेट इज डॉट डॉट. म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटनं स्टेटमध्ये जो काही ट्रेडिंग होतं त्यावर सेंट्रल गव्हर्नमेंटनं जो जीएसटी लावला असतो त्याला नाव काय आहे? IGST, CGST, SGST की UTGST? याच्यामध्ये बऱ्याच आपलं कन्फ्युजन असं होऊ शकतं की SGST आणि CGST, कारण इथं प्रश्न असा दिलाय स्टेट विदिन ट्रेडिंग विदिन द स्टेट. पण याचा अर्थ असा आहे की स्टेटच्या मध्ये किंवा राज्यामध्ये जे काही ट्रेडिंग होईल त्या ट्रेडिंगवर सेंट्रल गव्हर्नमेंटद्वारे जो काही टॅक्स लावला जातो त्याला काय म्हणायचं? याचा अर्थ इथं SGST उत्तर असू शकत नाही, कारण सेंट्रल गव्हर्नमेंट जो टॅक्स लावतो त्याला आपण म्हणतो CGST. त्यामुळे मुद्दाम हा कन्फ्युजिंग प्रश्न थोडासा आहे, कन्फ्युज करण्यासाठी हा प्रश्न आहे. याचं उत्तर SGST नाही, कारण SGST हा स्टेटद्वारे लावला जातो. इथं प्रश्न असा आहे की सेंट्रल गव्हर्नमेंटद्वारे लावलेला टॅक्स कोणता, तर तो CGST. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर CGST. नेक्स्ट क्वेश्चन इज GST सिस्टम वॉज इंट्रोड्यूस्ड इन आवर कंट्री फ्रॉम. हे 4 ऑप्शन दिले. 31 मार्च 2017, 1 एप्रिल 2017, 1 जानेवारी 2017 की 1 जुलै 2017. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी, 1 जुलै 2017. नेक्स्ट, the rate of GST on stainless steel utensils is 18%. Then the rate of state GST, that means SGST, is dot dot. 18%, 9%, 36% or 0.9%. तर 18% झाला टोटल जीएसटी. आणि या टोटल जीएसटी चे दोन भाग होतात.
50-50%. एक असतो CGST, दुसरा SGST. मग 18% जर टोटल टॅक्स असेल तर त्याचे दोन समान भाग केले तर 9% CGST असेल आणि 9% SGST असेल. इथे प्रश्न आहे स्टेट GST म्हणजे SGST किती असेल तर तो असेल 9%. ऑप्शन बी. पुढचा प्रश्न, इन द फॉर्मॅट GSTIN देअर आर डॉट डॉट अल्फा न्यूमरल्स. GST आयडेंटिफिकेशन नंबर जो असतो तर त्याच्यामध्ये अल्फा न्यूमरल्स किती असतात एकूण, असा हा प्रश्न आहे. तर त्याच्यामध्ये असतात एकूण 15 अल्फा न्यूमरल्स. सो ऑप्शन ए इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. नेक्स्ट क्वेश्चन, व्हेन अ रजिस्टर्ड डीलर सेल्स गुड्स to another registered dealer under GST, then this trading is termed as BB, second option B2B, third BC or B2C. तर इथं दोन्ही बिझनेस डीलर्स आहेत त्यामुळे इथं B2B हा ऑप्शन असणार आहे. ट्रेडर पासून कंझ्युमर पर्यंत असेल तर तो B2C असा ऑप्शन आपला आला असता. पण इथं प्रश्न असा आहे की एक सेलर दुसऱ्या सेलरमध्ये जे ट्रेडिंग होतं त्याला म्हणतात B2B ट्रेड. तर पुढचा टॉपिक आहे प्रोबॅबिलिटी. तर प्रोबॅबिलिटीवर आता प्रश्न आपण काय बघूया. पहिला प्रश्न असा आहे, विच नंबर कॅनॉट रिप्रेझेंट द प्रोबॅबिलिटी. हे चार खाली नंबर्स दिलेत. फर्स्ट इज 2/3, सेकंड इज 1.5, सी 15% आणि डी 0.7. आपल्याला माहिती की जी प्रोबॅबिलिटी आहे ती 0 आणि 1 यांच्या मध्येच कुठेतरी असते. प्रोबॅबिलिटी 1 पेक्षा जास्त कुठल्याही इव्हेंटची असू शकत नाही आणि 0 पेक्षा लहान असू शकत नाही. म्हणजे आपल्याला ह्या चार पैकी असा अंक शोधायचा आहे जो ह्या रेंज मध्ये नाही. आता पहिला जर विचार आपण केला 2/3, इथं डिनॉमिनेटर मोठा आहे म्हणजे इथं 0.66 असा काहीतरी भाग लागेल, तो ह्या रेंज मध्ये येतो. त्यामुळे ह्या नंबरनं पहिल्या नंबरनं प्रोबॅबिलिटी दाखवली जाऊ शकते. दुसरा जो आहे तो 1.5 म्हणजे एक पेक्षा मोठा नंबर आहे तो 1.5 and probably cannot be greater than 1. त्यामुळं ही मात्र प्रोबॅबिलिटी एखाद्या इव्हेंटची असू शकत नाही. त्यामुळे आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी 1.5. हा नंबर एखाद्या इव्हेंटची प्रोबॅबिलिटी दाखवू शकत नाही. पुढचे दोन पण चेक करूया. आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं तर पुढचे दोन ऑप्शन सी आणि डी पण चेक करूया. 15% म्हणजेच काय, पर्सेंटेजचा अर्थ आउट ऑफ 100. 15/100 उत्तर मिळेल 0.15. तर हे पुन्हा एकदा या रेंजमध्ये येते. 0.7 हे सुद्धा या रेंजमध्ये येते. त्यामुळे ऑप्शन बी हा एकच ऑप्शन असा आहे जो या रेंजमध्ये येत नाही. म्हणजे हा नंबर 1 पेक्षा मोठा आहे. त्यामुळे दिस नंबर कॅनॉट रिप्रेझेंट द प्रोबॅबिलिटी. नेक्स्ट क्वेश्चन, अ die is rolled. What is the probability that the number appearing on upper face is less than 3? आता die is rolled असं आपल्याला प्रश्न दिलाय म्हणजे त्याचा सॅम्पल स्पेस एका डायवर जे काही नंबर्स असतात 1, 2, 3, 4, 5, 6 यातला कुठलाही नंबर आपल्याला मिळू शकतो. म्हणजे इथं नंबर ऑफ सॅम्पल पॉइंट्स NS वुड बी 6. आता आपल्याला प्रोबॅबिलिटी काढायची आहे. द नंबर अपिअरिंग ऑन अप्पर फेस इज लेस दॅन 3. आता त्या इव्हेंटला आपण नाव देऊया ए. आता या ए इव्हेंटमध्ये असे एलिमेंट्स घ्यायचे आहेत या सॅम्पल स्पेस मधले जे 3 पेक्षा लहान आहेत, लेस दॅन 3. मग लेस दॅन 3 म्हणजे 3 पेक्षा लहान एक तर मिळेल 1, 2, 3 आपण इन्क्लूड करू शकत नाही कारण 3 हा 3 पेक्षा लहान नाही, तो इक्वल आहे. त्यामुळे हे दोनच एलिमेंट्स त्याच्यात येतील म्हणजे NA वुड बी 2. आता प्रोबॅबिलिटी आपण काढू शकतो या इव्हेंटची. फॉर्म्युला इज P of A is equal to N of A divided by N of S. So N of A is 2. I just have calculated it. Divided by N of S is 6. So 2 divided by 6 हा ऑप्शन नाही. मग याला जर आपण सिम्प्लिफाय केलं तर 2 भाग जाईल, तर 6. So probability of this event is 1/3 which is given in option B. तर ऑप्शन बी हे या प्रश्नाचं उत्तर. Next question, what is the probability of the event that the number chosen from 1 to 100 is a prime number? आता 1 to 100 मध्ये एकूण प्राइम नंबर्स किती आहेत हे आपल्याला काढावं लागेल. मग आपल्याला सॅम्पल स्पेस मिळणार. मग पहिला प्राइम नंबर आहे 2, 3, त्यानंतर 5, त्यानंतर 7 असे 100 पर्यंत आपल्याला नंबर्स घ्यायचे. असे एकूण नंबर्स किती आहेत प्राइम नंबर्स, तर ते आहेत 25. म्हणजे इथं N of S आपल्याला मिळेल
25 because there are 25 prime numbers in between 1 and 100. n of s आपल्याला मिळाला. आता इव्हेंट कोणता आहे बा? The event that the number chosen from 1 to 100 is a prime number. Okay. हा झाला इव्हेंट, म्हणजे जो प्राइम नंबर पाहिजे तो इव्हेंट झाला आपला. तर तसे इव्हेंट किंवा तसे नंबर्स आहेत 25. सो n of a is equal to 25. आणि n of s म्हणजे सॅम्पल स्पेस, त्याच्यात कुठले नंबर्स आहेत तर 1 to 100 पैकी कोणताही अंक असू शकतो. n of s असणार आहे 100. आता हा जो इव्हेंट आहे त्याची प्रोबॅबिलिटी आपण काढू शकतो बाय द फॉर्म्युला p of a is equal to n of a divided by n of s. मग n of a 25 आहे डिवाइडेड बाय n of s म्हणजे टोटल नंबर 100. इथे जर भाग घालवला 25 न तर 4 चा भाग जाईल. सो इट इज 1 डिवाइडेड बाय 4. तर ही असेल प्रोबॅबिलिटी त्या इव्हेंटची 1/4 which is given in option C. Next question, there are 40 cards in a bag. Each bears a number from 1 to 40. One card is drawn at random. What is the probability that the card bears a number which is a multiple of 5? एकूण 40 कार्ड्स आहेत, म्हणजे इथं n of s नंबर ऑफ सॅम्पल पॉइंट्स असणार आहेत 40. कारण 1 ते 40 पैकी कुठलेही कार्ड आपण ॲट रॅन्डम सिलेक्ट केलं तर ती प्रोबॅबिलिटी असू शकते. म्हणजे एकूण सॅम्पल पॉइंट्स 40 झाले, म्हणजे n of s 40. आता जो इव्हेंट आपल्याला दिला आहे त्या इव्हेंटमध्ये या सॅम्पल स्पेस मधले म्हणजे 1 to 40 मधले असे नंबर्स पाहिजेत विच इज अ मल्टिपल ऑफ 5, 5च्या पटीतील. मग 5च्या पटीतली पहिली संख्या 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40. हे जास्त कारण आपल्याला 40 पर्यंतच घ्यायचे नंबर. 5च्या पटीतले एवढेच नंबर्स आहेत. n of a एकूण किती नंबर्स आहेत हे तर 8. सो n of a इज 8. आता यावरून आता प्रोबॅबिलिटी आपण काढू शकतो इज इक्वल टू n of a डिवाइडेड बाय n of s. n of a म्हणजे 8 डिवाइडेड बाय n of s इज 40. इथे जर भाग घालवला तर 8 1 8 8 40 1/5. तर ही झाली प्रोबॅबिलिटी which is given in option A. So option A is the correct alternative. Next question is, if n of a is equal to 2 and p of a is equal to 1/5, then what is n of s? हे 4 ऑप्शन दिले. इथं सरळ एक रिलेशन आहे प्रोबॅबिलिटीचं. We have the formula for probability of event A, that is p of a is equal to n of a divided by n of s. p of a probability आपल्याला दिलेली आहे 1/5. We'll replace here p of a by 1/5 is equal to n of a is given to be 2. n of a 2 लिहूया divided by n of s. त्याच्यामध्ये फक्त n of s हे एकच व्हेरिएबल झालं. क्रॉस मल्टिप्लाय जर आपण केलं तर n of s into 1 n of s मिळेल is equal to 5 into 2 10. So this is the value of n of s 10 which is given in option A. So option A is the correct alternative. पुढचा टॉपिक आपला स्टॅटिस्टिक्स, त्यावर आधारित काही मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स आता आपण बघूया. पहिला क्वेश्चन त्यामधला, अ persons of O blood group are 40%. The classification of persons based on blood groups is to be shown by pie diagram. What should be the measure of angle of the persons of O blood group? O blood group असणारे 40% लोक आहेत. ही डायग्राम आपल्याला किंवा ही माहिती पाय डायग्रामने दाखवायची. यामध्ये आपल्याला कन्व्हर्जन करावं लागतं. 40% म्हणजे 40 आउट ऑफ 100. मग 40% आहेत ते कशाचे आहेत? 40 आउट ऑफ 100 कशाचे आहेत तर आपल्याला पाय डायग्राम काढायचे आहे. पाय डायग्राम म्हणजे सर्कलमध्ये आपण काढतो आणि सर्कलचं जे मेजर असतं ते 360 असतं. सो वी हॅव टू फाइंड द 40% ऑफ 360. मग 40% ऑफ 360 काढायला काय करायचं? 40 डिवाइडेड बाय 100 इंटू 360. हे जर कॅल्क्युलेशन आपण केलं तर 40% हे जे लोक आहेत ओ ब्लड ग्रुप असणारे त्यांचं पाय डायग्राम मध्ये मेजर किती असेल ते आपण काढू शकतो. किती डिग्री मेजर असेल. आता हे फक्त कॅल्क्युलेशन करायचं. 0 ला 0 निघून जाईल, पुन्हा या 0 ला 0 निघून जाईल. 36 इंटू 4 144. तर तो अँगल असणार आहे 144. आता हा ऑप्शन आपल्याला दिला आहे ऑप्शन डी मध्ये.
सो ऑप्शन डी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. पुढचा क्वेश्चन असा आहे, different expenditures incurred on the construction of a building were shown by a pie diagram. The expenditure 45,000 on cement was shown by a sector of central angle 75 degree. What was the total expenditure of the construction? Total expenditure आपल्याला विचारला. तो जो टोटल एक्सपेंडिचर आहे तर त्याच्यासाठी एक लेटर घेऊया आपण x. आता ह्या x चे जो सिमेंटचा भाग आहे तो 70 डिग्रीने दाखवला आहे, 75 डिग्रीने दाखवला आहे आणि तो खर्च आहे 45,000. म्हणजे आपल्याला 75 डिग्री आहे आउट ऑफ 360, कारण हा पाय डायग्राम मध्ये आपण दाखवतो, पाय डायग्राम सर्कल मध्ये आपण दाखवतो, त्यामुळे सर्कलचं मेजर 360 आहे. तर त्या 360 पैकी 75 भाग जो आहे त्याची जे सेक्टर आहे तो सिमेंटचा भाग दाखवतो. त्यामुळे 75 डिवाइडेड बाय 360 इनटू टोटल एक्सपेंडिचर आपण x घेतला आहे. म्हणजे ह्या x च्या 75 डिग्री इफ यू compare that one with the circle, त्यामुळे 75 डिवाइडेड बाय 360 घेतले तर x पैकी किती, तर तो x पैकी आहे 45,000, त्यामुळे इज इक्वल टू 45,000 असे लिहू. आता हे इक्वेशन फक्त सॉल्व्ह करायचं आहे. x ची व्हॅल्यू आपल्याला काढायची म्हणजे टोटल एक्सपेंडिचर काढायचं आहे. त्यामुळे x 5,000 राईट हँड साइडला आहे इनटू 75 बाय 360 जर आपण राईट हँड साइडला घेतलं तर त्याचा रेसिप्रोकल होईल. मी इथं 25 न भाग घालवला तर 25 त्रिक 75 होईल. इथं 25 एके 25, 25 अठ्ठे 200 वर 2 शून्य. पुन्हा एकदा 3 न जर भाग घालवला तर 3 एके 3, 3 दुने 6 शून्य. सो 1800 इंटू 120 हे असेल आपलं उत्तर. जर गुणाकार आपण केला तर आपल्याला उत्तर मिळेल 2,16,000. तर हे आपलं उत्तर. टोटल एक्सपेंडिचर असणार आहे 2,16,000 which is given at option A. So option A is the correct alternative. पुढचा क्वेश्चन बघूया आपण. The cumulative frequency in a grouped frequency table are useful to find mean, median, CF, mode or all of these. इथं क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सीज हा जो आहे तो मीडियनचा आपल्याला मीडियन क्लास ठरवावा लागतो. तर तो क्लास ठरवण्यासाठी क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी उपयोगी ठरते, कारण तिथं आपण n/2 चा फॉर्म्युला वापरतो. त्यामुळं इथं आपलं ऑप्शन असणार आहे ऑप्शन बी, मीडियन काढण्यासाठी त्याचा आपल्याला उपयोग होतो. The next question is the formula to find the mean from group frequency table x bar is equal to a plus summation fi ui divided by summation fi into hg. In this formula ui is equal to dot dot. ui म्हणजे काय, तर ui is equal to xi minus a divided by g. ऑप्शन सी एक करेक्ट अल्टरनेटिव्ह. पुढचा क्वेश्चन, एक टेबल दिलाय, द मीडियन ऑफ डिस्टन्सेस कवर्ड पर लिटर शोन इन द अबाउट डेटा इज इन द ग्रुप डॉट डॉट. आता याचा आपल्याला मीडियन काढायचा आहे. मग मीडियन जर काढायचं असेल तर n डिवायडेड बाय 2 ह्याच्यापेक्षा जास्त CF ज्या ग्रुपमध्ये आहे किंवा ज्या क्लासमध्ये आहे तो क्लास आपला मीडियन क्लास असतो. मग n डिवायडेड बाय 2 जर काढायचं असेल तर सगळ्यात अगोदर या सर्वांची बेरीज करावी लागेल. म्हणजे 11 आणि 12 23 अधिक 20 33 20 43 अधिक 7 50. सो n डिवायडेड बाय 2 म्हणजेच काय, 50 डिवायडेड बाय 2. 50 ची निमपट म्हणजेच 25. आता आपल्याला ह्याची CF पण काढावं लागेल. मग हे जर सगळे क्लासेस आपण मानले, फर्स्ट क्लास इज 12 to 14, 14 to 16, 16 to 18, 18 to 20. तर ह्या प्रत्येकाची फ्रिक्वेन्सी त्याच्या समोर आपल्याला दिलेली आहे. पहिल्या क्लासची फ्रिक्वेन्सी आहे 11, दुसऱ्याची 12, तिसरा क्लास 27. या सर्वांची जर आपण क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी लेस दॅन क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी काढत गेलो तर पहिल्या क्लासची फ्रिक्वेन्सी 11, त्याच्यामध्ये दुसऱ्या क्लासची फ्रिक्वेन्सी ॲड ऑन करत जायचं. 11 प्लस 12 23, 23 प्लस 20 43, 43 प्लस 7 50. आता ह्या CF मध्ये आपल्याला असा क्लास निवडायचा आहे ज्याच्यामध्ये 25 पेक्षा मोठी, जस्ट मोठी क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी मिळेल. 23 25 पेक्षा लहान म्हणजे आपल्याला या क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सीच्या कॉलम मध्ये 43 नंबर मिळेल. आता हा 43 नंबर ज्या क्लासचा आहे तो आपला मीडियन क्लास आहे. म्हणजे आपला मीडियन क्लास झाला 16 to 18. ऑप्शन सी. सो ऑप्शन सी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. आणखी पुढचा क्वेश्चन,
एक डेटा दिलाय. द अबाउट डेटा इज शोन बाय फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन. द कोऑर्डिनेट्स ऑफ पॉइंट्स टू शो नंबर ऑफ स्टुडंट्स इन क्लास 4 to 6 आर. 4 to 6 हा जो क्लास आहे तो फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन टेबलमध्ये ज्या पॉईंटने दाखवला जातो त्या पॉईंटचे कोऑर्डिनेट्स विचारले, म्हणजे त्याचा एक्स कोऑर्डिनेट काय आणि वाय कोऑर्डिनेट काय. मग त्याचा एक्स कोऑर्डिनेट काढायला आपण काय करतो, तर ह्या क्लास जो आहे त्याचा क्लास मार्क घेतो. क्लास मार्क म्हणजे बरोबर ह्या क्लासच्या बरोबर मधली संख्या किंवा या थोडक्यात या क्लासचा मीन. मग 4 आणि 6 च्या बरोबर मध्ये काय येईल तर 5, ज्याचा एक्स कोऑर्डिनेट काय होईल 5 होईल. आणि वाय कोऑर्डिनेट म्हणजेच काय तर त्या क्लासची असणारी फ्रिक्वेन्सी. मग ह्या 4 to 6 या क्लासची फ्रिक्वेन्सी किती आहे 8, तो असेल त्याचा वाय कोऑर्डिनेट. म्हणजे तो जो पॉइंट आहे तो असणार आहे 5 8, म्हणजे एक्स कोऑर्डिनेट 5 वाय कोऑर्डिनेट 8 हा दिला आपल्याला ऑप्शन सी मध्ये. ऑप्शन सी इज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर दिस क्वेश्चन. तर हे काही मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स आपण मॅथ्स पार्ट 1 मधल्या टॉपिकवर पाहिले. अशा पद्धतीचे आणखी काही प्रश्न असतील त्याचाही सराव करा, ज्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये पाठ. ठीक आहे, हा सेशन आपण इथे थांबूया. थँक्स फॉर वॉचिंग.